हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू डॉक्टर्स बायोलॉजी. आपण पाहत आहोत टूवर्ड द ग्रीन एनर्जी. हा क्लास 10थमधील 5th चॅप्टर आहे, सायन्स पार्ट 2 यामध्ये आपण टूवर्ड द ग्रीन एनर्जी हा टॉपिक चालू केला होता. त्यामध्ये आपण थर्मल एनर्जी, त्याचबरोबर न्यूक्लिअर एनर्जी, नॅचरल गॅस, हे पॉवर प्लांट कशा पद्धतीने इलेक्ट्रिक एनर्जी तयार करत असतात हे आपण अभ्यास केलं होतं. लास्ट लेक्चरपासून आपण ग्रीन एनर्जी काय असतं आणि ग्रीन एनर्जीचे सोर्सेस कोणते कोणते हे आपण अभ्यासाला सुरुवात केलं होतं. त्यामध्ये आपण हायड्रो इलेक्ट्रिसिटी आणि विंड एनर्जी हे 2 पॉईंट पाहिले. या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत सोलार एनर्जी. बघा, सोलार एनर्जी हे पण एक प्रकारची ग्रीन एनर्जीच आहेत, कारण का सोलार एनर्जीपासून आपल्या एन्व्हायरमेंटवरती कोणताही ॲडव्हर्स इफेक्ट होत नाहीत, म्हणून आपण त्याला ग्रीन एनर्जी असं म्हणत असतो. ठीक आहे, बघूया मग आपण आता सोलार एनर्जी. बघा, जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. लेक्चर आवडले तर नक्कीच लाईक आणि शेअरही करा. ठीक आहे, बघा, इलेक्ट्रिक एनर्जी जनरेशन युझिंग द सोलार एनर्जी. बघा, सोलार एनर्जीमध्ये आपल्याला इलेक्ट्रिक एनर्जी जनरेशन करण्यासाठी 2 वे आहे. आपण काय करू, 2 वेने आपण इलेक्ट्रिक एनर्जी तिथं जनरेट करू शकतो. त्यामध्ये पहिले आहे ते सोलार फोटोव्होल्टिक सेल. ठीक आहे, सोलार फोटोव्होल्टिक सेल. मग आता आपल्याला सोलार एनर्जी ही सनपासून भेटत असते. ठीक आहे, सनपासून भेटते, त्यातमधून आपल्याला सोलारमधून हीट एक भेटत असतं, त्याचबरोबर सोलार रेडिएशन एक होत असतं. ठीक आहे, रेडिएशन, त्याचबरोबर सोलारमधून आपल्याला लाईट एनर्जी, ही पण लाईट एनर्जी भेटत असते. त्याचाच आपण यूज करून एक स्पेसिफिक किंवा एक प्रकारचं सेमी कंडक्टर तयार केलं. आपण त्याला म्हणतोय सोलार फोटोव्होल्टिक सेल. आता सोलार फोटोव्होल्टिक सेल म्हणजे काय आहे हे लक्षात पहिल्यांदा तुम्ही घेतलं पाहिजे. आपण बघत आहोत की सोलार एनर्जीपासून आपल्याला 2 वे आहेत की एनर्जी प्रोडक्शन करण्यासाठी. त्यातलं फर्स्ट आपण बघणार आहोत सोलार फोटोव्होल्टिक सेल. सेकंड आपण हे झालं की कंटिन्यू करू. बघा, सोलार फोटोव्होल्टिक सेलमध्ये काय आहे सांगितलं तुम्हाला. इट इज अ वन टाईप ऑफ द सेमी कंडक्टर दॅट कॅन कन्वर्ट द सोलार एनर्जी डायरेक्टली इनटू द इलेक्ट्रिक एनर्जी. म्हणजे सोलार फोटोव्होल्टिक सेल काय असतं तर एक प्रकारचे ते सेमी कंडक्टर आहे आणि त्यांच्या साहाय्यानं की त्याचा यूज करून आपण त्या सोलार रेडिएशनला, सोलारमधून जी काय लाईट येते, रेडिएशन येतं, त्या सोलार लाईटला डायरेक्टली इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करू शकतो. अशा प्रकारचं एक आपल्याकडे ते सेमी कंडक्टर आहे. आता त्याचबरोबर त्यामध्ये ह्यांच्यामध्ये कोणतीही आपल्याला जनरेटरची गरज नसते. ठीक आहे, त्याचबरोबर कोणतेही आपल्याला टर्बाईनची गरज नाही. ओके, कळालं का? ह्यामध्ये आपल्याला हा एक बेनिफिट आहे, म्हणजे सोलार एनर्जीमध्ये सोलार एनर्जी इज डायरेक्ट कन्वर्ट द इलेक्ट्रिक एनर्जी फ्रॉम द सोलार एनर्जी, सो देर इज द नो रिक्वायरमेंट ऑफ द जनरेटर. म्हणजे बघा, ह्याच्यातून काय होणार आहे, सनलाईट फ्रॉम एनर्जी येणार आहे, सनलाईटमधून फोटोव्होल्टिक इफेक्ट आपल्याला तिथे दिसतोय इन द फोटोव्होल्टिक सेल अँड दॅट सोलार एनर्जी डायरेक्टली कन्वर्ट इन टू द इलेक्ट्रिक एनर्जी. हा आपल्याला इथं प्लॅन्ट आहे. बघा, आता आपण कशा पद्धतीनं हे सोलार व्होल्टिक सेल किंवा फोटोव्होल्टिक सेल तिथं वर्क करत असते ते बघू. त्यामध्ये बघा, आपल्याला इथं काय केलं जातं की त्यांचं कनेक्शन कशा प्रकारे केलं जातं ते बघा. बघा, आपण काय केलं, इफ सोलार सेल आर कनेक्टेड इन सेरीज, म्हणजे आपण काय केलं की ज्या काय आपल्या फोटोव्होल्टिक सेल आहेत, ठीक आहे, फोटोव्होल्टिक सेलला आपण कनेक्ट करणार आहोत आपल्याला सोलार एनर्जी घेण्यासाठी किंवा जास्त प्रमाणात सोलार एनर्जी तयार करण्यासाठी. त्यासाठी काय केलं जातं बघा, इफ सोलार सेल आर कनेक्टेड इन द सेरीज, द पोटेन्शियल डिफरन्स ऑब्टेन्ड फ्रॉम कंबायनेशन इज ॲडिशन ऑफ पोटेन्शियल डिफरन्स ऑफ इंडिव्हिज्युअल सोलार सेल. म्हणजे ह्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण सोलार सेलला सेरीजमध्ये कनेक्ट करतोय त्यावेळेस बघा, पोटेन्शियल डिफरन्स जो आहे, ठीक आहे, पोटेन्शियल डिफरन्स इथं व्हीने डिनोट केलं, त्यामध्ये ॲडिशन होताना दिसून येत असतं. ठीक आहे, पोटेन्शियल डिफरन्स इज द ॲडिशन ऑफ पोटेन्शियल डिफरन्स ऑफ इंडिव्हिज्युअल सोलार सेल. ह्यामध्ये पोटेन्शियल डिफरन्सचं ॲडिशन होतं. म्हणजे इथं आपल्याला या 1 सेलपासून 2 सेलपासून जो काय पोटेन्शियल डिफरन्स दिसणार आहे तो आपल्याला प्लसमध्ये किंवा ॲडिशन होताना तिथं दिसून येत असतं. पण ह्याच्यामधून जे काय करंट आपल्याला जो भेटतोय, ठीक आहे, करंट दिसतोय तो त्यामध्ये ॲडिशन होत नाही. त्याच्यामध्ये काय सांगितलं जातं, इफ हावेवर द करंट जनरेटेड फ्रॉम द कंबायनेशन इज इक्वल टू करंट जनरेटेड अँड इंडिव्हिज्युअल सेल. म्हणजे प्रत्येक सेलमध्ये जो करंट होते तो इक्वल टू मध्ये आपल्याला दिसून येतोय, म्हणजे त्यांच्यामध्ये करंटचं ॲडिशन होत नाही. ठीक आहे, मग काय केलं जातं, मग त्यासाठी आपण दुसरा एक ऑप्शन काढला. मग नंतर काय केलं गेलं की जे काय सोलार सेल आहेत त्या पॅरलल जोडून गेल्या. बघा, त्यानंतर काय केलं, इफ सोलार सेल इज कनेक्टेड पॅरलेली, द करंट जनरेटेड फॉर्म दिस combination इज द समेशन ऑफ द करंट फ्रॉम इंडिव्हिज्युअल सेल. म्हणजे आपण जेव्हा पॅरललमध्ये
सोलार सेल जोडणार आहोत. बघा इथं पॅरललमध्ये आपण इथं सोलार सेल जोडलेत. त्यावेळेस करंटचं समेशन होतंय. ठीक आहे, करंटमध्ये ॲडिशन होतंय, पण त्यांच्या पोटेन्शियल डिफरन्समध्ये ॲडिशन होत नाही. यामध्ये जो काय पोटेन्शियल डिफरन्स काय होतंय, तो पोटेन्शियल डिफरन्स जो इच सेलचं इक्वल टू होते, म्हणजे प्रत्येक सेलमध्ये जेवढा पोटेन्शियल डिफरन्स होते तोच आपल्याला तिथं भेटून तयार होताना दिसून येत असते. कळालं काय? म्हणजे आपण काय केलं, द टू सोलार सेल आर कनेक्टेड इन द पॅरल पोटेन्शियल डिफरन्स फ्रॉम टू सेल आर नॉट ॲडेड. पॅरल जोडल्यानंतर पोटेन्शियल डिफरन्समध्ये आपल्याला तिथं ॲडिशन होत नाही, त्यामध्ये फक्त करंटचं ॲडिंग होतं. जेव्हा आपण सेरीजमध्ये जोडतो त्यावेळेस आपल्याला पोटेन्शियल डिफरन्सचं ॲडिंग होतं, पण तिथं करंटचं ॲडिशन होत नाही. मग ह्यासाठी आपण काय केलं, आपण एक नवीन ऑप्शन डिस्कवर केला. आपण हुशार आहोत, ह्युमन्स आर इंटेलिजंट, सो ह्युमन्स आर द क्लेवर, सो ह्युमन कॅन डू द ॲडिंग अ पॅरल अँड सेरीज कनेक्शन. म्हणजे काय केलं आपण परत, मग इन दिस वे वी कनेक्ट द मेनी सोलार सेल इन द सेरीज अँड पॅरल. मग आपण काय केलं, त्यांना सेरीजमध्ये पण जोडलं आणि पॅरलमध्ये पण जोडलं. आणि सेरीज अँड आपण पॅरल जोडल्यानंतर द पोटेन्शियल डिफरन्स हा क्रिएट झाला. फॉर एक्झाम्पल बघा इथं आपल्याला एक 36 सोलार सेलचं एक पॅनल दाखवलं आहे. म्हणजे आपण काय केलं, जेव्हा आपण सोलार सेलला कनेक्ट करतोय, ठीक आहे, हे सेरीजमध्ये ॲज वेल ॲज इन पॅनल, म्हणजे इज ॲज वेल ॲज इन पॅरल. म्हणजे जेव्हा वी कनेक्ट द सेरीज सोलार सेल इन सेरीज ॲज वेल ॲज इन पॅरल, दिस स्ट्रक्चर इज कॉल्ड ॲज सोलार पॅनल. म्हणजे सोलार पॅनल कसं तयार झालं लक्षात आलं का? वेन सोलार सेल इज कनेक्टेड इन सेरीज ॲज वेल ॲज इन पॅरल. आणि अशा पद्धतीनं आपण एक 36 सोलार सेलचा एक पॅनल तयार केला. त्याची साईज आपल्याला सांगितली आहे 100 स्क्वेअर फूट सेंटीमीटर इतकी आपल्याला तिथं साईज सांगितली. आणि ह्याच्यापासून आपल्याला 18 व्होल्ट म्हणजेच 3 एम्पियर इतका करंट आपल्याला तिथं भेटतोय. ठीक आहे, कळालं का? बघा यांच्यापासून आपल्याला इलेक्ट्रिक एनर्जी किंवा किती करंट भेटणार आहे, 3 एम्पियर इतका करंट भेटणार आहे. कधी भेटतोय आपण जेव्हा सोलार सेलला सेरीजमध्ये आणि पॅरललमध्ये कनेक्ट करतोय, आणि त्याला आपण म्हणतोय सोलार पॅनल. ठीक आहे, आपल्यामध्ये जर बघा रोडच्या कडेला वगैरे जे काय सोलार पॅनल लावलेले असतात त्याच्यामध्ये सोलार सेलचं अशा पद्धतीनं कनेक्शन तिथं केलेलं असतं. आणि त्यापासून आपल्याला 3 एम्पियर इतका आपल्याला इलेक्ट्रिक एनर्जी दिसत असते. म्हणजे याच्यापासून 15% रेडिएशनचं कन्व्हर्शन केलं जातं. म्हणजे सोलार एनर्जीपासून जर 100 वॅट इतकं जर रेडिएशन झालं असेल, म्हणजे सनपासून इतक्या वॅट आपल्याला जर हीट किंवा लाईट जर भेटली असेल, तर त्याचं आपण 15% म्हणजेच 15 वॅट इतकं आपण इलेक्ट्रिक एनर्जी तिथं जनरेट करत असतो. लक्षात येते का? बघा सोलार रेडिएशन जे होतं त्या रेडिएशनच्या 15% इतकी आपल्याला इलेक्ट्रिक एनर्जी तिथं जोडता येते. आणि अशाच पद्धतीनं जेव्हा आपण ह्या सोलार पॅनलला सेरीजमध्ये कनेक्ट करतोय, बघा अशा पद्धतीने आपल्याला काय केले, सेरीजमध्ये सोलार पॅनलला कनेक्ट केल्यानंतर त्याला म्हणतो आपण स्ट्रिंगपासून जे तयार होतं त्याला म्हणलं जातं ॲरे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. स्ट्रिंग आणि ॲरे हे काय आहे, तर जेव्हा आपण सोलार सेलपासून पॅनल तयार करतो, पॅनलपासून स्ट्रिंग होते आणि स्ट्रिंगपासून ॲरे तयार केलं जातं. पण ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम काय आपल्याला दिसून येतोय, की सोलार सेलमधून जो काय इलेक्ट्रिक एनर्जी तयार होते ती DC या फॉर्ममध्ये असते. ठीक आहे, DC फॉर्ममध्ये आपण सोलार एनर्जी तिथं तयार करत असतो. पण व्हेरियस इन्स्ट्रुमेंट वी यूज द व्हेरियस इन्स्ट्रुमेंट अँड आर वर्किंग ऑन द AC. आपल्याला ते करंट जो DCमध्ये आहे तो ACमध्ये ट्रान्सफर करणं गरजेचं असतं. सो वी यूज ॲन इन्व्हर्टर. ओके, आपल्या घरामध्ये जे इन्व्हर्टर असतं त्याच्यामध्ये काय कॅपॅसिटी असते, सोलार सेलमधील जी काय एनर्जी आहे ते इन्व्हर्टरच्या साहाय्यानं आपण ACमध्ये ट्रान्सफर करू शकतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. DC करंट हा काय असतो, डायरेक्ट करंट. त्याच्यापासून जे काय व्हेरियस इन्स्ट्रुमेंट आहेत ते वर्क करत नसतात. तो करंट आपण बॅटरीमध्ये स्टोअर करू शकतोय. आणि विथ द हेल्प ऑफ द इन्व्हर्टर ऑर ट्रान्सफॉर्मर वी कन्वर्ट दिस DC करंट इंटू द AC करंट. अशा पद्धतीनं आपल्याला तिथं एक स्कीम तिथं दिसून येत असते. मग आपल्याला एक सोलार पॉवर स्टेशन दिसतं इथं. यामध्ये काय काय केलं जातं, जे काय ॲरे असे इथं आपल्याला कनेक्ट केलेले दिसत आहेत. आणि ह्याच्यापासून जो काय करंट तयार होते तो DC असतोय. आणि विथ द हेल्प ऑफ इन्व्हर्टर अँड ट्रान्सफॉर्मर दिस DC करंट इज कन्वर्टेड इन टू AC अँड दिस आर ट्रान्सपोर्ट टू द
इलेक्ट्रिक डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. अशा पद्धतीने आपण तो इलेक्ट्रिक डिस्ट्रीब्यूट करत असतो आणि त्यामध्ये जो करंट असतो तो AC असतो. लक्षात आलं का बघा? यामध्ये आपण काय बघितलं की सोलार एनर्जी कशा पद्धतीनं आपल्याला इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करता येते. त्यामध्ये फर्स्ट पॉईंट होता आपला सोलार फोटोव्होल्टिक सेल. ठीक आहे, त्यामध्ये आपण सनलाईटचा यूज करतोय. ठीक आहे, सनलाईट त्यामध्ये रेडिएशन आपल्याला दिसून आलं आणि ते रेडिएशन आपण कन्वर्ट केलं इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये. आणि यामध्ये आपल्याला इम्पॉर्टंट ठरलं आहे ते फोटोव्होल्टिक सेल जी काय करते, सनलाईटला डायरेक्टली DC इलेक्ट्रिक करंटमध्ये कन्वर्ट करते. परत विथ द हेल्प ऑफ द इन्व्हर्टर आपण त्या DC करंटला AC मध्ये यूज करतोय आणि आपल्या इलेक्ट्रिक इक्विपमेंटसाठी वापरत असतोय. ठीक आहे, समजलं असेल? परफेक्ट. नेक्स्ट आपल्याला जे काय मेथड आहे ती सोलार थर्मल पॉवर प्लांट. थर्मल पॉवर प्लांट म्हणजे काय की यामध्ये आपण सनच्या हीटचा यूज करतोय. ठीक आहे, सनमधून जी काय हीट एनर्जी रिलीज होते त्यामधून आपण त्या पॉवरचा इथं यूज करत असतोय. बघा काय केलं जातं, वी हॅव सीन दॅट द थर्मल एनर्जी जनरेटेड फ्रॉम द कोल अँड न्यूक्लिअर फ्यूल कॅन बी यूज टू द जनरेट इलेक्ट्रिसिटी. यामध्ये थर्मल पॉवर प्लांटमध्ये आपण याआधी कोलला यूज केलं होतं. ठीक आहे, फॉर द प्रोड्युसिंग द थर्मल एनर्जी. त्याचबरोबर न्यूक्लिअर फ्यूल यूज केलं होतं फॉर द जनरेटिंग द थर्मल एनर्जी. पण आपण आता सोलारची थर्मल एनर्जी यूज करणार आहे फॉर द जनरेटिंग द इलेक्ट्रिक एनर्जी. बघा ह्यामध्ये काय कन्सेप्ट असते. बघा, थर्मल एनर्जी कॅन बी जनरेटेड फ्रॉम द सोलार रेडिएशन. इट कॅन बी यूज्ड फॉर द इलेक्ट्रिक प्रोडक्शन विथ द हेल्प ऑफ दिस डायग्राम. बघा त्यामध्ये काय केलं जातं, एक त्याची स्टेजेस बघा कोणत्या असतात. यामध्ये आपल्याला कॉन्सन्ट्रेशन फॉर द कलेक्टिंग ऑफ सनलाईट कलेक्शन केलं जातं. त्यानंतर त्या सनलाईटला ॲब्सॉर्ब करण्यासाठी ॲब्सॉर्ब्ड फॉर द ॲब्सॉर्बिंग कॉन्सन्ट्रेटेड सनलाईट जी काय कॉन्सन्ट्रेट झाले त्याला ॲब्सॉर्ब केलं जातं. त्या सनलाईटच्या हीटचं स्टीममध्ये कन्वर्ट केलं जातं. ठीक आहे, विथ द हेल्प ऑफ द वॉटर. आणि त्या स्टीममध्ये जी काही कायनेटिक एनर्जी होते त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक जनरेटर यूज केलं जातं आणि त्यापासून इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस केली जाते. बघा आता ही डायग्रॅमॅटिकली आपण त्यामध्ये एक्सप्लेनेशनचा प्रयत्न करू. त्यामध्ये बघा, वी हॅव सीन दॅट द थर्मल एनर्जी कोल आपण यूज केलं जातं. त्या पद्धतीनंच इथं आपल्याला एक पॅनल दाखवला आहे. यामध्ये काय ॲब्सॉर्बर म्हणतोय आपण त्याला. ठीक आहे, ॲब्सॉर्बर ह्यामध्ये रिफ्लेक्टर केलं जातं. ह्यामधून जी काय हीट एनर्जी सनपासून जी हीट एनर्जी येणार आहे दिस हीट एनर्जी कॅन बी ॲब्सॉर्ब्ड इन दिस पाईप. ओके, द फ्लो ऑफ वॉटर आर कंटिन्युअस इन दिस पाईप अँड दिस पाईप क्रिएट द स्टीम बाय द युझिंग द सनलाईट. कळालं का? बघा इथं ॲब्सॉर्बर आहेत, त्यामध्ये ॲब्सॉर्बर कॅन बी ॲब्सॉर्ब द हीट. दिस हीट कॅन बी युजफुल फॉर द कन्वर्ट द वॉटर इनटू द स्टीम. ओके, इथं हाय पोटेन्शियल किंवा हाय प्रेशराइज्ड स्टीम तयार होते. नाव दिस स्टीम इज युजफुल फॉर द रोटेटिंग द स्टीम टर्बाइन. Okay, after that this steam turbine can be start to rotate and here is use the generator for the creating the potential difference and this potential difference is then converted into the electric energy. बघितलं का? इझी आहे पॉईंट. यामध्ये आपण काय लक्षात घेतलं पाहिजे, वी यूज द सोलारपासून आपल्याला हीट जी भेटते ती हीट यूज करणार आहे फॉर द क्रिएटिंग द स्टीम, हाय प्रेशराइज्ड स्टीम. आणि दिस स्टीम is useful for the rotating the steam turbine. After that the steam turbine rotate, the potential difference is created and then we cool down the steam and steam is also cool down and after use for the our प्रोजेक्ट. म्हणजे त्यातली स्टीम जेव्हा कूल होते त्यापासून परत वॉटर तयार होणार आहे आणि वॉटर आपण परत त्यामध्ये यूज करू शकतो. अशा पद्धतीनं आपण सोलारचा हीट रेडिएशनचा यूज करून इलेक्ट्रिक प्रोडक्शन तिथं करू शकतोय. बघा यामध्ये ओव्हरऑल चॅप्टरमध्ये काय अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. ह्या पद्धतीनं आपण सोलार एनर्जीचा वापर एनर्जी प्रोडक्शनसाठी करू शकतो. ओके, देन बघा आता कोणते सोर्स आपल्या इंडियामध्ये जास्त वापरले जातात. आपल्यामध्ये सोर्स हा किती वर्ल्डमध्ये 41% वापरले जातात, इंडियामध्ये 60%. म्हणजे बघा किती पॉल्युशन आपल्यामध्ये होत असतं. नॅचरल गॅस हे 8% हे वापरलं जातं. वर्ल्डमध्ये आपल्याला 20% दाखवलं आहे. हायड्रोइलेक्ट्रिसिटी हे आपल्याकडे 40% आहे. न्यूक्लिअर एनर्जी 2% आहे. पेट्रोलियमवरती 0.3% आहे. रिन्युएबल एनर्जी 15.7% आहे.
म्हणजे आपल्याकडे मॅक्झिमम हे कोलवरून एनर्जी प्रोडक्शन केलं जातं आणि त्यामुळं आपल्या कंट्रीमध्ये पॉल्युशन हे जास्त दिसून येत असतं. ओके, लक्षात आला असेल टॉपिक आपल्याला. यामध्ये आपण टूवर्ड द ग्रीन एनर्जी हा चॅप्टर कंप्लीट केला आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे सोलार प्लॅनल असेल किंवा विंड मिल असेल किंवा कोल असेल, थर्मल पॉवर प्लॅन्ट, न्यूक्लिअर एनर्जी बेस्ड पॉवर प्लॅन्ट हे आपण यामध्ये पाहिलेलं आहे. बघा, पूर्ण चॅप्टरमध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये लगेच विचारा आणि नेक्स्ट चॅप्टरला आपण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ तुम्हाला शेअर करावे लागतील. लवकरच आपण 6th चॅप्टर ॲनिमल क्लासिफिकेशन हा सुरू करणार आहोत. ठीक आहे, थँक्यू.